आणि मग शिवसेना आणि गोवा सुरक्षा मंचाची स्थापना झाली। वेलिंगकर सर, मला तेच एक महत्त्वाचं आत्ता बोलायचं आहे की तुम्ही दुसरं काही नाव देऊ शकत होता। जर का तुम्हाला केवळ राजकारणच करायचं असतं तर काही नाव देऊ शकत असतात, पण गोवा सुरक्षा, तुम्हाला गोव्याची सुरक्षा किंबहुना सुरक्षा म्हणजे अनेक प्रकारे त्याच्याकडे आपण पाहू शकतो। संस्कृतीची सुरक्षा हाही एक महत्त्वाचा मुद्दा आहे। जसं महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष, त्याच्यात सुद्धा त्यांनी महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष, गोवा सुरक्षा मंच ही जी काय नावं आहेत, ही नावं त्या पक्षाचे चेहरे आणि त्यांची व्यक्तिमत्व दर्शवतात। आणि मग वेलिंगकर सरांसारख्या अनेकांना असं वाटतं की या सगळ्या सत्तेच्या साठमारीमध्ये आपला गोवा कुठेतरी असुरक्षित होतोय, गोव्याची संस्कृती कुठेतरी हरवते आहे। विकास नक्की पाहिजे, पण आपलं व्यक्तिमत्व हरवून विकास जर होणार असेल तर त्या विकासाला काही अर्थ राहत नाही। आणि त्याकरता वेलिंगकर सरांनी एक मोठा निर्णय घेतला। सोबत सुधीनजी आलेले आहेत। खरं म्हणजे गोवा म्हणजे महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष ही ओळख। भाजपची जी एक धारणा आहे, त्यातनं म्हणूनच मी ते जोखड जुगारला जे बोलतो ते याच करता की गरज असेल तोपर्यंत शिडीसारखा वापर करायचा आणि माडी चढली का शिडीला लाथ मारायची। हे आता असं याच्या पुढे काय होणार नाही। गोमंतक पक्षाबरोबर सुद्धा मधल्या काळामध्ये युती करून शेवटी गोमंतक पक्षाला, महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाला संपवण्याचा डाव या सर्वांच्या लक्षात आला। त्यावेळेला सुधीनजींनी सुद्धा त्या युतीला लाथ मारली, म्हणून सुधीनजी मी तुमचं सुद्धा अभिनंदन करतो। स्वत्व विकून किंवा स्वत्व लाचारी करून आम्हाला कारभार नाही करायचा आहे। सत्ता पाहिजे, जरूर पाहिजे, पण ती लाचारी पत्करून आम्हाला सत्ता नको आहे। आणि हे सगळं बघितल्यानंतर आज महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाचा सिंह पुन्हा एकदा गर्जना करतोय। साहजिकच आहे, शिवसेना म्हणजे वाघ, गोव्याचा गोमंतक पक्ष म्हणजे सिंह। ह्या गर्जना, त्याची सुरुवात ही आम्ही गोव्यापासून करतो आहोत। चक्र फिरत असतात, ती फिरणारी चक्र नुसती फिरवत ठेवली तर त्याला काही अर्थ नसतो, पण चुकीच्या दिशेने चक्र फिरत असेल तर ते कोणीतरी चक्र उलटं फिरवण्याचं धाडस केलं पाहिजे। आणि उलटं फिरवण्याचं धाडस आम्ही तिघं मिळून आज करतोय। आणि मला पूर्ण विश्वास आहे की गोव्यातली जनता ही या आमच्या प्रयत्नाला यश दिल्याशिवाय राहणार नाही।